पेपर डोसा म्हणलं की तो अगदी त्याच्या नावाप्रमाणेच पातळ आणि कुरकुरीत असायला हवा। आज आपण असेच रेशनच्या तांदळाचे पातळ आणि कुरकुरीत तसेच एकसारख्या रंगावरती हे डोसे कसे भाजायचे, यासाठीचं डाळ तांदळाचं प्रमाण कसं घ्यायचं, पीठ फर्मेंटेशनसाठी काय करायचं, अशा काही महत्त्वाच्या टिप्स पाहणार आहोत। हे पहा, अगदी मस्त कुरकुरीत तयार झालेले आहेत। याचं डाळ तांदळाचं योग्य प्रमाण आणि योग्य पद्धत आज आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत। नमस्कार, मी सिद्धी तुमच्या सगळ्यांचं खूप खूप मनापासून स्वागत करते। इथे मी एक भांडे घेतलं आहे। या भांड्यामध्ये आपल्याला डाळ तांदूळ भिजायला घालायचे आहेत। इथे मी हा रेशनचा जो जाड तांदूळ असतो तो 3 वाटे इतकं तांदूळ घेतलेला आहे। आपण जर आणखी कुरकुरीत डोसे हवे असतील तर मात्र अजून अर्धी वाटी तांदूळ घ्यायचे आहेत, म्हणजे 3.5 वाटे मी तांदूळ इथे घेतलेले आहे। हे बघा, हे जे रेशनला तांदूळ मिळतात तेच साधे जाडे तांदूळ मी घेतलेले आहेत। तुम्ही कोणतेही जाडे तांदूळ घेऊ शकता, शक्यतो जुना तांदूळ घ्यावा। आता त्याच वाटीने 1 वाटी उडदाची डाळ घेतली आहे आणि त्याच वाटीने पाव वाटी चण्याची डाळ घ्यायची। चण्याच्या डाळीने डोशाचा रंग सुरेख येतो आणि 1 चमचा मेथी दाणा घ्यायचा आहे। मेथी दाण्यामुळे पीठ आपलं अगदी चांगलं फर्मेंट होतं। आता हे डाळ आणि तांदूळ आपल्याला स्वच्छ 1 ते 3-4 पाण्याने हे असं चोळून घ्यायचे आहेत, कारण मी घेतलेले तांदूळ रेशनिंगचे असल्यामुळे ते बरेच काळसर असतात, म्हणून मी साधारण 1-3-4 पाण्याने स्वच्छ डाळ तांदूळ धुवून घेतलेले आहेत। आता यामध्ये डाळ आणि तांदूळ बुडून अगदी वरपर्यंत पाणी येईपर्यंत घालायचं आणि हे साधारण 1-4 तासासाठी असंच आपल्याला भिजवू द्यायचं आहे। साधारण 1-4 तासानंतर डाळ आणि तांदूळ मस्त असे भिजले गेलेले आहेत। आपण आता यामध्ये 1 वाटी पोहे घालणार आहोत, तर पोहे स्वच्छ धुवून घ्यायचे आहेत। ज्या वाटीने डाळ तांदूळ मोजले त्याच वाटीने जाडे पोहे, जे आपण कांदे पोहेसाठी वापरतो तेच पोहे इथे मी वापरलेले आहेत। हे पोहे सुद्धा स्वच्छ धुवून यामधलं पाणी निथळून काढायचं आणि हे पोहे असेच भिजवू द्यायचे आहेत। आपण डाळ तांदूळ वाटून घेऊयात, तोपर्यंत पोहे भिजले जातील। आपण पहिली बॅच डाळ आणि तांदळाची वाटून घेऊयात, तोपर्यंत पोहे व्यवस्थित भिजले जातील। आता डाळ तांदूळ हे असे मिक्सरच्या भांड्यामध्ये घातल्यानंतर डाळ तांदूळ वाटण्यासाठी जे आपण डाळ तांदूळ भिजवलेले पाणी आहे तेच पाणी इथे वापरायचे आहे, म्हणजे पीठ अगदी चांगलं फर्मेंट होतं। आता मी हे अगदी बारीक रवाळ असं वाटून घेतलेलं आहे। हे पीठ काढून ठेवण्यासाठी आपल्याला खोलगट आणि मोठं भांडे घ्यायचं आहे। शक्यतो मोठं भांडं घ्यायचं, कारण पीठ फर्मेंट झाल्यानंतर ते फुलून दुप्पट किंवा तिप्पट होतं। आता आपण डाळ तांदळाची दुसरी बॅच वाटताना हे बघा, पोहे सुद्धा अगदी व्यवस्थित भिजले गेलेले आहेत, अगदी मऊ झालेले आहेत। आता ते पोहे आणि डाळ तांदूळ असे एकत्रित वाटून घेऊयात। आता उरलेले डाळ आणि तांदूळ सुद्धा मी याच पद्धतीने वाटून घेणार आहे। यामध्ये सुद्धा डाळ तांदळाचं भिजवलेलं पाणी घातलं आणि हे अगदी बारीक रवाळ असं वाटून घेतलेलं आहे। आणि हे डाळ तांदूळ आणि पोहे यांचं मिश्रण सुद्धा आपण आधी वाटलेल्या डाळ तांदळाच्या मिश्रणामध्ये घालणार आहोत। हे बघा, थोडं मिक्सरच्या भांड्यामध्ये पाणी घालून ते सुद्धा पाणी इथे घालायचं आहे, म्हणजे पीठ आपलं असं इतकं पातळसर आपल्याला तयार करायचं आहे आणि मिक्सरच्या भांड्याला लागलेलं पीठ सुद्धा निघून येतं। आता हे आपलं पीठ तयार झालेलं आहे। यामध्ये मीठ आपण दुसऱ्या दिवशी सकाळी घालणार आहोत। आता हे भांडं एखाद्या उबदार ठिकाणी आपल्याला ठेवून द्यायचं आहे। आता उन्हाळा आहे म्हणून याला शाल वगैरे पांघरायची गरज नाही, पण जर थंडी किंवा पावसाळा असेल तर शाल पांघरून असं उबदार ठिकाणी ठेवून द्यायचं आहे। दुसऱ्या दिवशी सकाळी मी तुम्हाला हे पीठ दाखवत आहे। दुसऱ्या दिवशी सकाळी म्हणजे 12 ते 14 तासानंतर बघा, पीठ किती मस्त असं फुगून वर आलेलं आहे आणि पिठाला जाळी तर तुम्ही पाहिलीच असेल। आता यामध्ये आपल्याला चवीप्रमाणे मीठ घालायचं आहे। रात्री जरी मीठ घातलं तरी काहीच हरकत नाही। आता मीठ घातल्यानंतर हे एकदा हलक्या हाताने मीठ यामध्ये मिसळून घ्यायचं आहे। बघा, अगदी हलक्या हाताने मी पीठ मिसळून घेतलेलं आहे। पीठ आपण थोडं इडलीला करतो त्यापेक्षा सुद्धा थोडं पातळ करायचं। हे आपलं पीठ आता तयार आहे। इथे मी एक नॉनस्टिक तवा सुद्धा गरम करायला ठेवला आहे। अगदी लहान आचेवर गरम केलेला आहे, त्याला तेल लावून घेतलं। आपल्याला तव्याचं टेम्परेचर अगदी कमी हवा आहे, म्हणून पाणी लावलं। पाणी घालून त्याच्यावर थोडंसं आणि एखाद्या सुती कापडाने
हे पाणी सगळं पुसून काढायचं। असं केल्याने डोशाला एकसारखा रंग येतो आणि अगदी मस्त आपला डोसा तव्याला चिकटतो। आता बघा, एक पळी पीठ घातलं आणि एकाच दिशेने असं गोल गोल फिरवत मी हा डोसा या तव्यावरती पसरवून घेतला आहे। आता ही वरची बाजू थोडीशी सुकल्यानंतर यावरती तेल सोडायचं आहे। तेलच्या ऐवजी तुम्ही बटर लावलं तरी चालेल। मी सगळीकडे व्यवस्थित तेल लावून घेतलं आणि गॅसची आच मोठी केलेली आहे। आता मोठ्या आचेवरती हा सगळीकडे तवा असा फिरवत आपल्याला हा डोसा एकसारख्या रंगावरती भाजून घ्यायचा आहे। गॅसची आच शक्यतो मधल्या भागाला लागते आणि कडेला लागत नाही, म्हणून हा तवा असं सारखा हलवत राहायचा आहे। आता मी गॅसची आच बारीक केली आणि या डोशाला खालून हलकासा रंग बदलला गेला की मग आपण डोसा काढून घ्यायचा आहे। बघा, आपण तवा सारखा फिरवत होतो त्यामुळे एकसारखा रंग आपल्या या डोशाला आलेला आहे आणि चमक पण किती छान आलेली आहे। हा डोसा आपला तयार झालेला आहे। बटाट्याची भाजी किंवा चटणी बरोबर छान लागतो। अजून एक डोसा मी तुम्हाला करून दाखवते। आता दुसऱ्या वेळी तव्याला तेल लावण्याची गरज नाही, गॅस आपला लहानच आहे। तव्याचं टेम्परेचर पाणी शिंपडून कमी करून घ्यायचं आणि एका कोरड्या कापडाने मी पुसून घेतलेलं आहे। आता यावरती पुन्हा एक पळी पीठ घालायचं आणि एकाच दिशेने जसं मगाशी म्हणाले तसंच एकाच दिशेने गोल गोल फिरवत आपल्याला हा डोसा असा पातळ पसरवून घ्यायचा आहे। तव्याचं टेम्परेचर जर जास्त असेल तर मात्र डोसा आपल्याला हवा तसा पातळ करता येत नाही, म्हणून तव्याचे टेम्परेचर कमी करणं फार गरजेचं आहे। आणि अगदी लहान आच आपली डोसा घालताना असली पाहिजे, म्हणजे डोसा आपल्याला हवा तेवढा पातळ पसरवता येतो। पाणी पुसून घ्यायचं म्हणजे तव्याचं टेम्परेचर अगदी कमी होतो आणि मग आपल्याला डोसा हा पसरवणं अगदी सोयीचं होतं। हा दुसरा डोसा सुद्धा मी तवा एकसारखा आजूबाजूला शिफ्ट करून मस्त खरपूस रंगावरती शेकवून घेतलेला आहे। हा बघा, दुसरा डोसा सुद्धा किती मस्त एकसारखा रंगावरती शेकला गेला आहे। आता तुम्हाला मी हे डोसे दाखवते की आपले डोसे किती मस्त कुरकुरीत तयार झाले। हे असे कुरकुरीत डोसे बनवण्याची ही साधी सोपी पद्धत, काही मी सांगितलेल्या महत्त्वाचे टिप्स लक्षात ठेवा, म्हणजे तुमचे डोसे सुद्धा अगदी मस्त असे तयार होतील। तुम्हाला ही आजची रेसिपी कशी वाटली हे आम्हाला कमेंट करून नक्कीच कळवा। रेसिपी आवडली असेल तर सिद्धीज किचनला सबस्क्राईब करा आणि बाजूला असलेल्या बेल आयकॉन प्रेस करून ऑलवर सुद्धा क्लिक करा, म्हणजे तुम्हाला माझ्या सर्व रेसिपींचे नोटिफिकेशन मिळतील आणि तुम्ही माझ्या सर्व रेसिपी पाहू शकाल। तसेच तुम्हाला आजचा व्हिडिओ आवडला असेल तर आजच्या व्हिडिओला लाईक करा आणि जास्तीत जास्त लोकांना शेअर करा। अशाच एखाद्या छानशा रेसिपीसह पुन्हा लवकरच भेटूया।